मारतो, शाहिस्ते खान ने मारतो। आणि एक गोष्ट आणखी अशी का, शिवबा राजाला सगळे जे लग्न केले ना दादा ते शाहीने केले, साध्या पद्धतीने। स्वराज्यातला पैसा आहे तो खर्चायचा नाही, साधे लग्न केले आहे साधे शिवबा राजाला, म्हणून लग्न सुद्धा साधे करायचे आपण, लय मोठे पैसे उडवायचे नाही। वाटलंच तर एक काम करा, काय होतं माहितीये का महाराज, आपण लग्न एवढं मोठे करतो ना, लग्न मोठे करणारे हे सामान्य माणसं असतात, एवढं लग्न मोठं करतो ना मते महाराज, आपण एवढं लग्न मोठे करतो की त्या सगळं लग्नामध्येच उडून टाकतो। उद्या जर पोरीला अडचण आली ना, पोरगी अडचणीत आली, जावाईचा अडचणीत आला, तर त्याला सावरायला सुद्धा बापाकडे पैसे राहत नाहीत, कारण बापाने ते सगळे लग्नात उडवलेले असतात। म्हणून माझी एक विनंती, तुम्ही जे पैसे उडवायचे ना कशासाठी उडवता, अन्नदान हे कोण उपाशी मारायला आज अन्नदानाला, एक काळ होता अन्नदानाला खूप महत्व असायचं, आता करायचे तर रक्तदान करा, झाडं लावा, हे गरज आहे। तेव्हा अन्नदानाला खूप मोठी किंमत असायची दादा, म्हणून अन्नदान तेव्हा केलं जायचं। आता तुमचं अन्न तर वाटोळच लय मोठं होता, आता भुकेले माणसं म्हणत नाही दादा, शासनाचं एवढं द्यायला गेलं त्याला, तिने ते अन्न त्याच्या शासनाच्या शिदेव जगायला ना माणूस, कामच करीना माणसं आता, तेव्हा काय होतं दादा। मग लग्न काय करत आई, साधे लग्न करत जा, वाटलं ना तुमच्याकडे लय मोठे पैसे झाले ना, तर तुम्ही एखादा फ्लॅट पोरीच्या नावावर करून टाकायचा, जावायच्या नावावर एखादा फ्लॅट करून टाकायचा, आयता आयता एखादा फ्लॅट करायचा, म्हणजे काय होईल भविष्यात, त्या फ्लॅटच्या भाड्यावर हा जावाई नावाचा भाड्या जगल आयुष्यभर। लग्न साधे साधे करायचे, जे पोरीच्या उपयोगाला येईल ते द्यायचं। दादा माझ्या देवाचं बी लग्न लागलंय, या पंढरपुरात मोठ्या लग्नाच्या भानगडीत पडू नका। तुम्हाला याचं आज लक्षात घ्या, जगद्गुरु तुकोबारायांना सुख कशात होते, जगद्गुरु तुकोबाराय बोलायचे, तुम्ही दिलेला हा ठेवायला आम्हाला मातीसारखा आहे। मग शिवबाराजांना असं वाटलं होतं की जगद्गुरु तुकोबाराय सुखी नाही आहे, आता सुखी होते पण वाटलं हे सगळं त्यांनी जनतेला वाटलंय, म्हणून त्यांना तसं वाटलं की आज त्यांच्याकडे काहीच राहिलं नाही, आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाऱ्यांसाठी माझ्या राजाने नजराना दिला, आणि नजराना दिल्याच्या नंतर जे उत्तर दिले ना दादा, ते अभंगाचे Ooh.